नमस्कार मैत्रिणींनो, पूजा रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत। आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी झटपट तयार होणारा चवदार असा वेगळ्या प्रकारचा नाश्ता घेऊन आलेली आहे। चला तर मग हा नाश्ता मी कसा बनवणार आहे किंवा कशाचा आहे हे आपण आता व्हिडिओमध्येच पाहूया। लहानापासून ते मोठ्यापर्यंत आवडणारा हा पदार्थ आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। तर या ठिकाणी मी पाव किलो रवा असा हा पाण्यामध्ये जवळपास 10 मिनिटं भिजत ठेवला आहे आणि त्यासोबतच अर्धी वाटी बेसन आणि अर्धी वाटी तांदूळाचं पीठ हे मी वेगळं भिजवलेलं आहे। एकत्र पण आपल्याला भिजवता येईल। तर जवळपास 10 मिनिटं हे मी भिजवून घेतलेलं आहे। आता हे आपल्याला सर्व मिक्स करायचे। तर हे पहा, मी बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि बटाट्याचा खीस, तर या ठिकाणी मी 2 बटाटे घेतले होते आणि सोबतच बारीक चिरलेला कढीपत्ता। तर या ठिकाणी फक्त कोथिंबीर कमी आहे, तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा घ्या। तर आपल्याला रव्यामध्ये आता हे सर्व मिक्स करायचं आहे। तर सोबतच मी अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि आता हळद। आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे। हा डबा थोडासा लहान पडतो कारण रवा याच्यामध्ये 10 मिनिटांनंतर फुलून आलाय। तर मी एक पसरट आकाराचं असं भांडं घेतले, त्यामध्ये आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेते। एकदम झटपट बनणारा, फक्त 10 मिनिटं आणि वरचे करण्यासाठी एक 5 ते 7 मिनिटं, जवळपास 15 ते 20 मिनिटात हा नाश्ता आपल्याला डायरेक्ट तयार होतो। आता याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मी टाकते। जर लिंबू नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे दही घ्या, कारण आंबटामुळे याची चव आणखीनच वाढते। आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे। तर आपल्याला अशा प्रकारे बॅटर पाहिजे, जास्त घट्ट नको, जास्त पातळ नको, भज्याच्या पिठाप्रमाणे। इकडे गॅसवरती मी दोशाचा तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये 2-1 चमचे तेल टाकले आणि आपल्याला मोहरी जिऱ्याचा तडका तयार करून घ्यायचा आहे। मंद आचेवरती आपल्याला मोहरी जिरं चांगलं तडतडून घ्यायचे, म्हणजे मोहरी कच्ची राहता कामा नये। तर हे पाशा गोल गोल आकारामध्ये हे मिश्रण मी टाकलेलं आहे। असे मोठाले असे मी 7-8 करून घेणार आहे आणि त्यानंतर या पॅनवरती 5-6 बसतात असे छोटे छोटे गोल आकारामध्ये करून घेणार आहे। तर याला तुम्ही रव्याचा आमलेट किंवा रव्याचा उत्तप्पाही म्हणू शकता। फक्त आपण याला तडका फ्राय करून घेतोय। याच्यावरती मी मॅगी मसाला टाकलेला आहे। जर तुमच्याकडे मॅगी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसाला याच्यावरती टाका, एकदम भारी चव येते आणि लहान मुलांना खूप म्हणजे खूपच आवडेल। तर आता आपल्याला याला पलटवून घ्यायचे। हे थोडंसं ओलसर आहे, तोवरच हा मसाला यावर टाकायचा, म्हणजे चांगला चिटकून बसेल। आता खरबूज आपल्याला मंद आचेवरती याला मस्त भाजून घ्यायचा आहे। हे पहा, कलर पण एकदम चेंज झालेला आहे। अशा प्रकारे खरबूज भाजायचे आणि कमी तेलामध्ये हे एकदम पटापट होतात। तर अशा प्रकारे हे आता तयार झाले। तर असेच मी आणखीन 4 मोठाले करून घेते आणि त्यानंतर छोट्या आकाराचे पण आपण पाहणार आहोत। तर प्रत्येक वेळेला 1-1.5 चमचा तेल आणि मोहरी जिरं टाकायचं, म्हणजे बिना तडक्याचं हे एवढं काही चांगलं लागत नाही, त्याच्यामुळं तडका हे प्रत्येक वेळेला करायचा। तर एका तव्यावरती 5 असं हे बसलेलं आहे। इडलीच्या आकारात आपण केले। वरून परत थोडासा मसाला आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवर करायचे, म्हणजे खरबूजच हे भारी लागतात। आता पलटवून घेऊया। तर हे पहा, पहिल्या वेळेस आपण जसं केलं सेम तसंच एकदम खरबूज असं भाजून घेतलेलं आहे आणि खरबूज खाण्यामध्येच एकदम भारी अशी मजा आहे या नाश्त्यामध्ये। आता हे सुद्धा झालेलं आहे। तर आणखीन मी काही करून घेणार आहे आणि पाव किलो रव्यामध्ये भरपूर असा नाश्ता तयार होतो। तर हे जे मोठ्या आकाराचे मी केलेले आहेत, तर आपल्याला हे चौकोनी आकारात कापून घ्यायचे, म्हणजे खास मुलांसाठी, म्हणजे काहीतरी वेगळं केल्यानंतर ते आवडीने खातील। म्हणजे तुम्हाला असं वाटलं असेल की हे मोठं आणि छोटं फक्त 2 आकारात दाखवत आहे, पण खास चौकोनी आकारासाठी हे मोठ्या साईजमध्ये मी
केलेले होते। तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला चौकोनी आणि गोल आकारामधला हा नाश्ता तयार आहे। तर याला तुम्ही कोणतंही नाव देऊ शकता, पण घरी एकदा नक्कीच ट्राय करा, एकदम भारी लागतो। आम्ही चव घेतलेली आहे, आता तुम्हाला घ्यायची आहे। व्हिडिओ पाहिल्या लगेचच हा नाश्ता तुम्ही तयार करा आणि तयार करून झाल्यानंतर याची चवसुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, कसा झाला तोही सांगा। आणि मैत्रिणींनो, पुढे खूप खूप शेअर करा। धन्यवाद।